हॅलो फ्रेंड, श्रुतीज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण एक मस्त रेसिपी बनवणार आहोत। चला तर मग पटकन सुरुवात करूया। तर आपण या ठिकाणी पाऊण वाटी उडदाची डाळ पाण्यात भिजवून घेतलेली आहे। साधारण आपण 5 ते 6 तास ही पाण्यात भिजवून घेतलेली आहे। छान अशी भिजून झालेली आहे। तुम्ही बघू शकता बिना शिलट्यावाली डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे। आता आपण ही डाळ मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया। जसं आपण वड्यांसाठी उडदाचे वडे करताना जशी डाळ दळतो तशी आपल्याला ही दळून घ्यायची आहे आणि दळताना आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे। चला तर आता आपण यामध्ये डाळ टाकूया। आपण सुरुवातीला थोडीशी डाळ दळून घेणार आहोत। जर तुम्ही एकसाथ दळत असाल तर मिठाचा अंदाज व्यवस्थित करून मगच टाका, नाहीतर जास्त मीठ पडायचं। आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि यात पाणी न टाकता आपण ही दळून घेणार आहोत। गरज वाटली तर अगदी थोडंसंच आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत। जर आपण पाणी जास्त टाकलं तर आपले जे वडे आहेत ते तळताना फुटतील, त्यामुळे आपण यामध्ये पाणी कमी टाकणार आहोत। आता आपण याला दळून घेऊया। फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली डाळ या ठिकाणी छान दळून झालेली आहे। आपण यामध्ये दळताना थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे। आता आपण यामध्ये थोडंसं तिखट टाकूया, थोडीशी हळद आणि मीठ तर आपण टाकलेलंच आहे। आता आपण याला छान मिक्स करून घेऊया। आपण याचे वडे करणार आहोत, त्यामुळे वड्यांना थोडीशी टेस्ट यावी त्यासाठी आपण तिखट टाकलेलं आहे आणि रंग येण्यासाठी यामध्ये थोडीशी हळद पण टाकलेली आहे। आता आपण याला छान मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे। आता आपण याचे वडे बनवायला घेऊया। तर आता आपण वडे तळून घेऊया। तर त्यासाठी आपण जी डाळ दळून घेतलेली आहे त्याला असा शेप दिलेला आहे, वड्याचा शेप। याला आपल्याला कट करायचा आहे, त्यामुळे आपण याला असा लांबसर आकार दिलेला आहे। आता आपण याला तळून घेऊया। आपल्याला हे वडे छान सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे आहेत। तुम्ही बघू शकता किती छान हा वडा फुगलेला आहे, मस्त। तर तुम्ही बघू शकता आपले वडे या ठिकाणी छान असे तळून झालेले आहेत, मस्त फुगलेले सुद्धा आहेत। आता आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊया। आता आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकूया। आता आपण यामध्ये थोडंसं जिरं टाकूया, 3-4 पानं कढीपत्त्याची टाकूया। एक मोठा कांदा घेऊन त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती यात टाकूया। कांदा चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। आता आपल्याला यामध्ये 1 चमचाभर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे। आता आपल्याला याचा गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये 1 टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। 2 ते 3 मिनिटं असंच परतायचं आहे। आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ। हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे। आता आपण यामध्ये पाणी टाकूया। सुरुवातीला थोडंसंच पाणी टाकायचं आहे। आपण याला ग्रेव्ही सारखं बनवणार आहोत।
जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं दाटसरच ठेवायचं आहे. आता आपण यावर 1-2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता आपण याचं झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता याची छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण जे वडे तळून घेतलेले आहेत त्यांना असं कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे कट केलेले वडे यामध्ये टाकूया, छान मिक्स करूया. आणि यावर 1-2 मिनिटांसाठी परत झाकण ठेवूया. आता आपण याचं झाकण उघडूया. तर तुम्ही बघू शकता आपली छान अशी रेसिपी बनवून रेडी आहे. मस्त दिसतात वडे आणि ग्रेव्ही सुद्धा खूपच छान आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली छान अशी रेसिपी बनवून रेडी आहे. ही किती छान दिसते, तुम्ही बघू शकता. चवीलाही तेवढीच छान आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा पटकन ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.